गॅस पाईपलाईन जी शहरात चालू आहे अजूनही पूर्ण शहर धूळ खात आहे. माझं वैयक्तिक मत आहे की जोपर्यंत टेंडर निघत नाही तोपर्यंत ते काम थांबवावं, जेणेकरून शहरात त्रास होणार नाही. आणि गॅस पाईपलाईनवाल्याबरोबर कोणी कोणी मीटिंग कुठे कुठे केली, जर नाही थांबवलं काम तर नावासकट जाहीर करेल. नाव घेईन, पुरावे वेळ कशाला पाहिजे, नाव घेईन, त्याने उत्तर द्यावं मला. आता नको एवढी मी घाई करत नाही. जर मी काय म्हणतो, गॅस पाईपलाईनचं काम थांबवावं, अजूनही त्याच्यावर तशीच धूळ काढ, सगळी जनता धूळ काढते, शाळेतली मुलं धूळ काढतात. नळपाणी होते तर निदान तरी काहीतरी वर काम करतायत लगेच, पण हे काहीच करत नाही. पण नळपाणी होतं मी काय बोललो, त्याच्यावर तज्ज्ञ पाहिजे. नुसतं वर हे करून डांबर घालून का उपयोग नाही, ते पाणी जायला पाहिजे, त्याची लेवल बिवल तपासायला तज्ज्ञ पाहिजे. तो तज्ज्ञ नाहीये, म्हणून आमचं भांडण आहे. आणि या विषयात गॅस पाईप पहिल्यांदा काम थांबवावं, जोपर्यंत टेंडर निघत नाही तोपर्यंत. वेगवेग नगरपालिका आम्ही त्याशिवाय वरलो 56 लाख रुपये खर्च करतो नगरपालिका. बांधकाम विभाग नगरपालिकेतला बांधकाम विभाग